काय चालेल मित्रांनो, काय अभ्यास वगैरे काही करता की नाही? 3 लेक्चर वगैरे झालेत आपले आता मायक्रोब्स ह्युमन वेलफेअरवर. एकदा आपण रिकॉल करूया काय काय शिकलो मागच्या 3 लेक्चरमध्ये. सुरुवातीला सर्वात इंट्रो घेतला होता आणि त्या इंट्रोमध्ये तुम्हाला बॅक्टेरिया व्हायरसबद्दल थोडीफार माहिती दिली होती. 11 मधली संपूर्ण बायोलॉजिकल क्लासिफिकेशनमध्ये जे काही दिलेलं आहे थोडक्यात जे पॉईंट आउट आहे की ज्या पॉईंटवर हायलाईट करावं लागतं तुम्हाला बॅक्टेरिया आणि व्हायरसवर, त्याबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती सांगितलेली आहे. बॅक्टेरियामध्ये काय काय सांगितलेलं आहे? स्मॉलेस्ट लिव्हिंग सेल्स म्हणून होणे बॅक्टेरियामधला मायकोप्लाझ्मा. मायकोप्लाझ्माचे 3 कॅरेक्टर सांगितले होते. कोणकोणते सांगितले होते? एक तर स्मॉलेस्ट लिव्हिंग सेल आहे, विदाऊट सेल वॉल आहे आणि ऑक्सिजन शिवाय पण त्याचं अस्तित्व आहे का? तर आहे. तर आणखीन एक त्यावर काय कोणता हायलाईट करायला सांगितलं होता मुद्दा की संपूर्ण मायक्रोप्लाझ्मा हे जे असतात ते संपूर्ण शरीरासाठी प्लांट आणि ॲनिमलला घातक असतात का? नाही. तर मेनी म्हणजे आउट ऑफ 170 मायक्रोप्लाझ्मा पॅथोजेनिक इन प्लांट्स अँड ॲनिमल्स. मेनी हा शब्द लक्षात ठेवा. ऑल मायक्रोप्लाझ्मा आर नॉट हार्मफुल टू प्लांट्स अँड ॲनिमल. मेनी मायक्रोप्लाझ्मा हार्मफुल टू प्लांट्स अँड ॲनिमल. आणखीन काय पाहिलं होतं बॅक्टेरियामध्ये की ते दिसायला जरी सिंपल असते परंतु त्यांचं बिहेवियर कसं एकदम कॉम्प्लेक्स आहे. बरोबर. बॅक्टेरियल डिसीजेस कोणकोणते पाहिले होते आपण? क्लोरेला, सिट्रस कॅन्कर, टायफॉइड आणि टिटॅनस. हे झालं बॅक्टेरियाबद्दल ह्याच्या थोडंफार माहिती. आणखीन काय पाहिलं होतं बॅक्टेरियामध्ये की त्याचं रिप्रोड्यूस कसं करतात? तर एकतर फ्युजनद्वारे करतात, अनफेवरेबल कंडिशनमध्ये काय करतात ते स्पोर्स डेव्हलप करतात, आणि सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये ते काय करतात? सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये प्रिमिटिव्ह टाईप ऑफ DNA ट्रान्सफर करतात. ह्या ज्या फिंगर टिप्सवर ज्या गोष्टी सांगितल्या तिथं हायलाईट करण्याचा तुम्ही पण प्रयत्न करा, कारण की एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू ह्याच गोष्टी त्यांनी विचारतात. एक पुन्हा बॅक्टेरियाचे प्रकार 4 सांगतात आपण: रॉड शेप, स्पायरल, स्पेरिकल आणि कॉमा शेप. आणखी आर्किबॅक्टेरिया आणि युबॅक्टेरिया. आर्किबॅक्टेरियाचे अंडर कोण येते? सॉल्ट एरियाजमध्ये येतात, हॉट स्प्रिंग्समध्ये येतात आणि मार्शी एरियाजमध्ये येतात. मार्शी एरियाज म्हटलं की मिथेनोजन आलं की ते रुमिनंट ॲनिमल्स आले त्यांच्या गटमधलं त्यांच्या म्हणजे जे डंग आहे त्याद्वारे मिथेन गॅसची निर्मिती होते. युबॅक्टेरियामध्ये आलं त्याचं एक्झाम्पल काय? सायनोबॅक्टेरिया आणि ब्लू ग्रीन अल्गी. मग जे सायनोबॅक्टेरिया आहे ते काय त्याच्यात काय असतं? क्लोरोफिल असतं. मग ते काय करतं? फोटोसिंथेसिस करतं. त्यामुळं सायनोबॅक्टेरिया कसे आहेत? म्हणजे ऑटोट्रॉपिक आहेत, कारण ते स्वतःचं अन्न स्वतः बनवतात. बरोबर. मग सायनोबॅक्टेरिया ब्लू ग्रीन अल्गीच्या अंडर कोणकोणते एक्झाम्पल दिलेले त्यांनी? नॉनस्टॉप आणि अनाबिना. आठवलं? तर सायनोबॅक्टेरियाची जी कव्हरिंग असते ती कोणती सांगितली होती तुम्हाला? कशी असते? सांगा तुम्ही. त्याची कव्हरिंग आणि नोस्टॉकवर एक डायग्राम दिलेली नोस्टॉकची राईट साईडला कोपऱ्यामध्ये. जर स्पेसिफिक नोस्टॉक बद्दल काय लिहायचं मी हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि सायनोबॅक्टेरियाची आली तर त्याचं काय लिहायचं हे पण सांगितलं आहे. तुम्ही आता आठवा. पुन्हा येऊ व्हायरसमध्ये. व्हायरस बॅक्टेरिया सगळ्यात मोठे असतात, नंतर व्हायरस, नंतर व्हेरिओड्स आणि प्रायमस. असं डिसेंडिंग ऑर्डरनं आपण त्यांना त्यांच्या म्हणजे काय म्हणतात साईनुसार आपण त्यांना हे करू शकतो. तर व्हायरसचे तुम्हाला काही डिसीज सांगितले होते. बरोबर. मग ह्या सगळ्या गोष्टी असतात. व्हायरसमध्ये जे जेनेटिक मटेरियल असतं ते एकाच याच्यावर ते DNA किंवा RNA असतात का? नाही. तर स्पेसिफिक एका याच्यात ते DNA तरी असतात किंवा RNA तरी असतात. मग व्हायरस ज्या प्लॅन्टवरती इन्फेक्ट करते ते कसं असतं? त्यात सिंगल स्ट्रँडेड RNA असतो का DNA असतो? आणि व्हायरस ज्या ॲनिमलवरती इन्फेक्ट करतो त्यात काय असतं हे पण मी तुम्हाला सांगितलं आहे. नंतर येत होता मेन चॅप्टरकडं. सर्वात तुम्हाला शिकवलं हाऊसहोल्डमध्ये इडली डोसा आला, मिल्कचं कर्डमध्ये आलं. आणखीन काय आलं? बेकर्स लिस्ट आली. सॅक्रॅमायसिस सर्व्हिसेसचं डफचं रूपांतर लक्षात केलं आपण. ब्रेडमध्ये आलं. मग चीज आली. चीजचे 2 प्रकार आले, स्विस चीज आणि रॉकीफोर्डचे. स्विस चीजमध्ये कोणतं आलं? स्विस चीजमध्ये कशाचा वापर केला? नावं पाठ करत चला यार तुम्ही. नावांची हे जे नाव आहेत ना हे तुम्हाला पाठांतरच करेल. तुम्ही तुमचे बघा मी माझं एक मेथोडॉलॉजी सांगेल की बाबा तुम्ही ह्याच पद्धतीने पाठ करा. ते तुम्हाला माहिती लादण्यासारखं. तुम्हाला ते पाठ होणार का? तर नाही होणार. तुम्ही काय करत चला माहिती आहे का की काही पण तोडफोड करायची यार. नावाची काही करा. तुम्हाला जी तुमच्या लँग्वेजमध्ये जे तुम्हाला स्वतःला लक्षात राहते. तुम्हाला मी विचारणार आहे का? हां, तू काय कर, स्विस चीज जे असतं फर्मेंटेशन करतो त्याचं मग तिथं काय वापरलं जातं? मग तिथं जे CO2 म्हणजे तिथं जे लार्ज होल्स असतात
ते कशामुळे येतात मी तुम्हाला कधी विचारणार आहे का? हे तुम्हाला व्यक्त कधी व्हायचं ते परीक्षेतूनच व्हायचे, बरोबर. तुम्ही तुमचे उच्चार एकतर स्पष्ट ठेवायचे, पण ती जी आठवण आहे ना, बरोबर. आता ट्रॉपिफोर्ड चीजमध्ये फंगायचा समजा वापर करतात, स्पेसिफिक फंगाय का तर नाही. आता ज्या सॅक्रोमायसिस समजा सर्वेसी जी बेकर सिस्टेम उच्चार जरी आवड झालं तुम्हाला समजत नाही ना, म्हणजे किंवा लक्षात राहत नाही, तुम्ही तुमची फोड करा, काय कसं करायचं तसं करा, फक्त लक्षात राहण्याची मतलब, बरोबर. आपल्याला क्वेश्चन अटेम्प्ट झाला पाहिजे. कुठं तुम्हाला स्टेजवरून या प्लॅटफॉर्मवर येऊन व्यक्त व्हायचंय का, किंवा उच्चाराची आपल्याला काही स्पर्धा ठेवायची का, कोणाला उच्चार स्पष्ट येतात, इंग्लिशचे चलत येतं, लाईन तर लागत तर बरं काही पाहूत तरी. ही गोष्ट ही भीती मनात बाळगू नका, तुम्हाला जसे उच्चार येते तसे तुम्ही उच्चार करत चला. हे झालं हाऊसहोल्डबद्दल. नंतर येतो आपण कशात, इंडस्ट्रियलमध्ये काय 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 पाहिलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या. वाईन, बियर, विस्की, ब्रँडी, रम. वाईन आणि बियर कसे असतात तर विदाउट डिस्टिलेशन असतात. विस्की, ब्रँडी, रम कसे असतात तर विथ डिस्टिलेशन असतात, बरोबर आहे. फर्मेंटेशन प्रोसेस काय असते, डिस्टिलेशन प्रोसेस काय असते हे पण पाहिलेले आहे. विदाउट डिस्टिलेशन म्हटल्यामुळे अल्कोहोल कंटेंट काय येतं तर कमी येतं वाईन आणि बिअरमध्ये. आणि विस्की, ब्रँडी, रममध्ये काय होतं, डिस्टिलेशन केल्यामुळे अल्कोहोलचं कंटेंट जास्त येतं. आता आज आपण लक्षात ठेवू, आज काय बघणार आहे तुम्ही लक्षात ठेवा. मायक्रोब्सचा वापर कुठं होतो. मायक्रोब्स आर ऑल्सो युज्ड फॉर मेकिंग ऑर्गॅनिक ॲसिड्स, अल्कोहोल आणि एन्झाईम्स. आपण हाऊसहोल्डमध्ये पाहिलं, इंडस्ट्रियलमध्ये पाहिलं. आता कुठं पाहणार आहोत आपण, ऑर्गॅनिक ॲसिड्स, जे आपले डे टू डे लाईफमध्ये ॲसिड्स पाहतो, ऑर्गॅनिक ॲसिड्स, बरोबर. हे अल्कोहोलमध्ये त्याचा पाहिला आपण कोणती, ब्रुअर्स ईस्ट जी पाहिली आपण कालच्या तासिकेमध्ये. ईस्टचा वापर करून आपण काय करतो, इथेनॉलची निर्मिती करतो. आणखी कोणत्या अशा एन्झाईम्स आहेत की जिथं मायक्रोब्स वापरतो. सुरुवातीला आपण काय पाहिलं, ऑर्गॅनिक ॲसिड्स. एक्झाम्पल ऑफ ऑर्गॅनिक ॲसिड्स आर, कोणकोणते एक्झाम्पल्स आहेत ऑर्गॅनिक ॲसिडचे तुम्ही जे पाहता, ज्यांची नावं तुम्ही पाहिलेले समजा वाचलेले आहेत, कुठं अशा प्रोडक्टवरती इथे असं वाचलेले. त्यात कोणत्या मायक्रोब्सचा वापर केला जातो आणि ते ॲसिड बनवलं जातं. मग आता सर्वप्रथम कोणतं येणार आहे, ॲस्परगिलस नायगर. हे एक फंगाय ऑफ कशाचा, सिट्रिक ॲसिड, जे आपण सिट्रिक ॲसिड म्हणतो. सिट्रिक ॲसिडमध्ये कोणत्या फंगसचा वापर केला जातो तर ॲस्परगिलस नायगर, कळलं. दुसरं कोणते, ॲसिटोबॅक्टर ॲसिटाय. हा एक बॅक्टेरिया आहे, कशात वापर केला जातो, ॲसिटिक ॲसिड. आता बघा मी तर एकदम साधं म्हणजे तुम्हाला कसं समजता, एवढी काही माझी ट्रिक नाही, उगाच जसं लक्षात राहते मी माझं ठरलेलं बघ. एसी आणि एसी, ॲसिटोबॅक्टर ॲसिड, हा जो बॅक्टेरिया आहे कशात वापर केला जातो, ॲसिटिक ॲसिडमध्ये. क्लॉस्ट्रिडियम ब्युटायरिकम, हा बॅक्टेरियाचा कुठं वापर केला जातो, ब्युटायरिकम म्हटलं त्यामुळे काय झालं, ब्युटायरिक ॲसिड आलं, कळलं का. क्लॉस्ट्रिडियम ब्युटायरिकम हा जो बॅक्टेरिया आहे याचा वापर कुठे केला जातो, कोणत्या ॲसिड बनवण्यासाठी केला जातो तर ब्युटायरिक ॲसिड बनवण्यासाठी केला जातो, बरोबर. ॲसिटोबॅक्टर ॲसिटाय हा जो बॅक्टेरिया आहे याचा वापर कुठे केला जातो, ॲसिटिक ॲसिड बनवण्यासाठी केला जातो. ॲस्परगिलस नायगर जे आहे फंगस ऑफ सिट्रिक ॲसिड, ॲस्परगिलस नायगरचा वापर कुठे केला जातो, सिट्रिक ॲसिड बनवण्यासाठी केला जातो. हे बघा हा चॅप्टर आहे ना, बोरिंग तर नाही म्हणता येणार तुम्हाला. डे टू डे लाईफमध्ये जे काही बदल दिसतात मी तुम्हाला इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की मायक्रोब्स आपल्यासाठी हार्मफुल आहे की मायक्रोब्स आपल्यासाठी चांगला आहे. तर तुम्ही हा चॅप्टर अंडरस्टँड करून सगळं काही समजून तुम्ही त्याचे फायदे पण पाहू शकतात आणि तोटे पण पाहू शकतात, बरोबर. या चॅप्टरमध्ये कन्सेप्ट अशा नाही आहेत, तुम्हाला जेवढं म्हणजे पाठांतर आहे आणि जी के सराउंडिंगचं नॉलेज की बाबा जे आपल्या सराउंडिंग सभोवताली ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या कशा घडत आहेत त्याच्या मागं कोणाचा हात आहे, अदृश्य हात, अदृश्य शक्ती म्हणतो ना. आता मायक्रोब्सची शक्ती कोणाला दिसणार आहे कसा, मायक्रोब्सची शक्ती कोणाला दिसून येणार आहे का की मायक्रोब्स उड्या मारणार आहे. तुम्ही एखादा समजा एक गोष्ट सांगतो, गोष्ट म्हणजे जास्त वेळ नाही सांगत की एखादी तुम्ही गोष्ट केला, समजलं एखाद्या गरिबाची वगैरे मदत केला किंवा एखादं अन्नदान केला. अन्नदान केल्यानंतर ती गोष्ट, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणतो आपण, पण अन्नदान केल्यानंतर आजकाल कसं करतात की लोक फोटो काढतात, सेल्फी घेतात आणि ते मीडियावर अपलोड करतात. त्या गोष्टी करणं चुकीचे.
अन्नदान करत आहात ना, तुम्हाला तुमचं पुण्य लाभत आहे ना, तुम्ही वैयक्तिकरित्या म्हणजे स्वतःला एकदम चांगलं वाटतंय तुम्हाला किंवा तुम्ही कोणतं तरी पुण्याचं काम केलं. मग अशा गोष्टी लीक करत जाऊ नये, कळालं का? तुम्ही अन्नदान करत आहात आणि त्याचा फोटो काढून बाहेर सेंड करायचा, कळालं? मग तुम्ही ही गोष्ट दुसरं एक बाजू लक्षात ठेवा, तुम्ही जर अन्नदान केला, तुम्ही तुमचं पुण्याचं काम तुमच्या पदरात पडलं, इतकं पुण्याचं काम आहे अन्नदान करणं, ही सर्वश्रेष्ठ आहे. कुठं मंदिरात दान धर्म करण्यापेक्षा, इकडं तिकडं पैसा उधळण्यापेक्षा अन्नदान हे एकदम ग्राउंड लेवलला ज्याला गरज आहे, ज्या व्यक्तीला, आपण त्यालाच अन्नदान करतो. पण त्याला केल्यानंतर तो बिचाराला 3 टाईमची जेवणाची व्यवस्था होते, तुम्ही त्याला अन्नदान केल्यामुळं आपण आपल्या घरी जातो. पण त्याला जे 3 टाईमचं जेवण भेटलं, त्याच्या मागे कुणाचा हात होता? तर तुमचा होता. हे जगाला कळालं का? तुम्ही फोटो वगैरे काढल्याशिवाय तर नाही कळालं. ठीक आहे, एका लिमिट पुरतं तुम्ही तुमचा फोटो घेतलाय, साहजिक आहे गोष्ट. पण ती मीडियावर तुम्ही जर जी प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्याचा जो आपण आजकालचा जो ट्रेंड आहे, तो गोष्ट चुकीची. तर तुम्ही त्याला दिलं, 3 वेळेस जेवण दिला, तुम्हाला स्वतःहून पुण्य लाभलं, तुम्ही म्हणजे तुमचे विचार ते होते ना. तुम्ही जर अन्नदान करत आहात, त्या लेवलला गेला, त्याचा अर्थ तुम्ही सगळ्या गोष्टींनी आहात, परिपक्व आहात, तुमची मॅच्युरिटी आहे, तुमचे विचार पण चांगले आहेत, मान्य. तुम्ही त्याला जेवण वगैरे दिलात, पण तुम्ही ही गोष्ट बाहेर नाही लिखू दिली, समजलं? तो तर माणूस दिवसभर तसा एकदम गुरमीत चालला, एकदम मस्त हसत खेळत इकडे गेला, फिरला, तिकडे फिरला. ज्याची अन्नदान कोणाला करतो आपण? जे रस्त्यावरचे बेगर्स वगैरे आहेत, भिकारी वगैरे जे लोकांना, त्याचं जे दिवसाचं जे रुटीन आहे, तुम्ही अन्नदान केल्यामुळं तो चालू शकला, सगळ्या एनर्जीने त्या गोष्टी. पण त्याच्या मागे तुम्ही जर लीक गोष्ट नाही केली, तर अदृश्य आहात म्हणून कोण होता? तर तुम्ही होता, बरोबर. त्याच प्रकारे हे जेवढे काय ऍसिड्स असतात, हे आरडाओरड करणार आहेत का? की बाबा मी फंगस आहे बरं का, मी बॅक्टेरिया बरं का, मी हे बरं का, मी ते बरं का, मी इष्ट बरं का, मी माझा आहे ना. तुम्ही जे ऍसिटिक ऍसिड जे वापर करता, तिथं मी वापरायला गेलो बरं का, ते असं बाहेरून सांगते का? तर नाही सांगत. ह्या गोष्टी एकदम सायलेंट असतात, हे तुम्हाला पाठांतरच करणं गरजेचं आहे. त्यामुळं बोर होऊन जाऊ नका या चॅप्टरला. हे बघा, हा चॅप्टरच आहे, कन्सेप्च्युअल या चॅप्टरमध्ये काहीच नाही, कळलं? ज्या गोष्टीत सरळ अशा होत गेल्या तर तशाच होत जातात. इथं हे नाव दिले, तिथे तेच नाव दिले. फक्त म्हणजे तुम्हाला थोड्याफार त्या गोष्टी इमेजिन व्हाव्या, त्यासाठी मी बाकीच्या गोष्टी सांगते, कळलं? तर चौथं पंथ लॅक्टोबॅसिलस. आपण लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया पाहिला, कशामध्ये पाहिला? की मिल्कचं रूपांतर कर्डमध्ये. आता पुस्तकात 4 एक्झाम्पल दिले, कोणते? ऑर्गॅनिक ऍसिडचे. आता कोणता कटला सांगतो? लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया जे आहे लॅक्टोबॅसिलस, हे माहिती आहे हा, हे कटलं. आता आपण काय पाठांतर केलं? ऍसिटोबॅक्टर ऍसिटाय हा जो बॅक्टेरिया आहे, आता हे दोन्ही बॅक्टेरियाच आहेत, ऍसिटोबॅक्टर ऍसिटाय, क्लोस्ट्रिडियम. ऍसिटोबॅक्टर ऍसिटायचं काय केलं आपण? ऍसिटिक ऍसिड मध्ये कन्वर्ट केलं, ACAC. हे पाठ झालं. क्लोस्ट्रिडियम ब्युटायरिकम ऑफ ब्युटायरिक ऍसिड, ब्युटायरिकम म्हणून ब्युटायरिक ऍसिड, हे पण कट झालं. असं समजतं बरं तुम्हाला. हे गोष्ट लक्षात ठेवा की जे हे आहे ब्युटायरिकम ऑफ ब्युटायरिक ऍसिड, डोळे झाकून काय करतात? क्लोस्ट्रिडियम लक्षातच नाही ठेवायचं. ब्युटायरिकम आहे तर ब्युटेरिक ऍसिड. पण ते सेट करणारे काय करतात त्यांना माहिती आहे, त्याच्यातल्या पळवाटा माहीत असतात त्यांना, बरोबर आहे. ते काय करतात, पोरं कसे पाठ करतात, ते काय करतात? हेच नाव चेंज करा, इथं दुसरं देतात. क्लॉस्ट्रिडियम आहे ना, TRID, क्लॉस्ट्रिडियम. तो काहीतरी म्हणजे असे मॅचिंग वर्ड्स येतात, ते आपण ते पाहतच नाही ना. हे डीएमआय दिसायला आणि ब्युटॅरिकमही दिसायला, त्यामुळं एक थोडा कॉमन सेन्स वापरा. क्लॉस्ट्रिडियम आहे तिथं, ब्युटॅरिकम ऑफ ब्युटॅरिक ऍसिड. आणि सगळ्यात शेवटचं कोणतं? ऍस्परगिलस निगर, हा एक फंगस आहे ऑफ सिट्रिक ऍसिड. हा झालं कशाबद्दल? ऑर्गॅनिक ऍसिड्स बद्दल. आपण येऊ आता अल्कोहोल्सवर. जी इस्ट आहे कोणती? सॅकरोमायसिस सर्वेसी, युज्ड फॉर कमर्शियल प्रोडक्शन ऑफ, जे आपण इथेनॉलचं प्रोडक्शन करतो, कळलं? तर त्यात जी इस्ट वापरली जाते तर कोणती? ती सॅकरोमायसिस सर्वेसी, कळलं? सॅकरोमायसिस सर्वेसी. आणखी कुठं? बेकर सिस्ट, कळलं? ब्युअर सिस्ट मध्ये सुद्धा इस्ट शुगरचं रूपांतर आपण कुठं करतो? इथेनॉल मध्ये करतो. कमर्शियल प्रोडक्शन ऑफ इथेनॉल साठी कमर्शियल, एनसीईआरटी की लाइन टू लाइन पकड़ा, आप एनसीईआरटी की लाइन टू लाइन को कैप्चर करके रखिए, क्योंकि मैं जो बोलने जा रहा हूँ, मैं जो बोलने चाहता हूँ, उसके पीछे का जो मीनिंग है आप कृपया उसको उसके ऊपर ध्यान दीजिए. ये यहाँ पे क्या लिखा है? ईस्ट,
जो ईस्ट है यहाँ का, हमने कल क्या देखा था, ईस्ट जो है ब्रूअर्स ईस्ट देखा था ना कल। ब्रूअर्स ईस्ट का जो यूज है वो क्या करता है, इथेनॉल प्रोडक्शन के लिए यूजफुल होता है। यहाँ पे क्या लिखा है, ईस्ट जो है वो भी इथेनॉल के लिए होता है, लेकिन यहाँ पे कौन सा है, सैक्रोमाइसिस सर्वेसी। बेकर्स ईस्ट का नाम भी सैक्रोमाइसिस सर्वेसी है, लेकिन वहां पे डफ का रूपांतर किस में हो रहा था, ब्रेड में हो रहा था। समझ में आया? इसीलिए ये जो कंफ्यूजन की जो लाइन है वो अभी क्लियर करिए आप। एक बार दिन ब दिन जाते गए ना और हमारी रीडिंग आपने ठीक ठाक से ढंग से नहीं की उसके उस टॉपिक के ऊपर, उस लाइन टू लाइन के ऊपर, वो चॅप्टर यहाँ पे तो कॉन्सेप्चुअल कुछ भी नाही आहे। होणार तर काय आहे की तुम्ही त्यात गोंधळून जा। कमर्शियल प्रोडक्शन ऑफ ईस्ट इथेनॉल म्हटलं की कोणतं ईस्ट, सॅक्रोमाइसिस सर्वेसी। बारीक एकदम शांततेत रीडिंग करा, तुम्हाला वेळ आहे ना भरपूर। आता मी हा चॅप्टर शिकवतोय, तुम्हाला सध्या 2च लेक्चर सुरू आहेत ना, वेळ द्या ना तुम्ही, वेळ द्या ना। वेळ द्यायला तुम्हाला काय होते का? आणि काय करा माहिती आहे का की बाबा एक सलग तुम्हाला वाचन जर होत नसेल तर थोडा वेळाने वाचा, पण आणखी माझे एक पॅराग्राफ तरी वाचा। तुम्ही आज इंडस्ट्रियलला बसला किंवा हाऊस होल्ड प्रोडक्ट्स म्हणजे मायक्रोब्स वापरतोय तुला बसलात वाचन करायला, वाचू नका पूर्ण। मी तुम्हाला म्हणतो काय, एका दमात तुम्ही पूर्ण बोल रीडिंग करू नका। रीडिंग कशी करा तर बीट वाईज घ्या बाबा। आजच्या दिवस जर तुम्ही ठरवलं, आज सरांनी लेक्चर नंबर 2 घेतलं तर काय घेतलं, जे काही घेऊ त्याचे 3 पार्ट करा। व्हिडिओ जर 40 मिनिटाचा असला, सकाळी 20 मिनिटं, दुपारी 20 मिनिटं, संध्याकाळी 20 मिनिटं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना अशा, किंवा ते होत नसलं, सरांनी कळलं, आता तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण ऐकणार, ऐकल्यानंतर तुम्ही पुस्तकात जाणार, पुस्तकात गेल्यानंतर तुम्हाला कळतं की सरांनी आज एवढा पॅराग्राफ शिकवला। तुम्ही काय करा, झाल्या व्हिडिओ झाल्या वाटल्यास एक त्यात तुम्हाला कळलं की एवढ्या पेजमध्ये 6 पॅराग्राफ आहेत, दुपारून 2 करा, सकाळी 2 करा, रात्री 2 करा, काहीतरी जुगाड करा। कळलं का? जुगाड करून आपल्याला, जुगाड असा करू नका की ते पूर्ण आपल्यावरच रिव्हर्स बॅक मारला पाहिजे। कळलं का? ते आपल्याला जर परिणाम भोगता कामा आहे। आपण पळवाट का शोधतो, आपल्याला अभ्यासाची पळवाट शोधायची। कळलं? स्मार्ट स्टडी करायची, असं हार्डवर्क नाही। हार्डवर्क तर आलंच, भविष्यात तुम्हाला हार्डवर्क करावंच लागणार, परंतु सध्या ॲज अ म्हणजे की बाबा अभ्यासात जर तुमचं मन लागत नसेल तशा वेळेस तर मी गोष्ट बोलतोय। कळलं?